आज आम्ही सगळा लेटर ड्राफ्ट केला आसा आणि आम्ही संध्याकाळी फॅक्सद्वारे प्राथमिक सदस्य होता जो शिवसेनेचा आम्ही राजीनामा फॅक्सद्वारे मुंबईत धाडपाचो ठरयला। शिवसेना सोडूचा मेन कारण फक्त इतकेच की संघटनेचे जे नेते मंडळी आहेत, पक्षाच्या ध्येय धोरणाशी आमचा काही ना, की उद्धव ठाकरेशी आमचा काय ना, की बाळासाहेब ठाकरेशी आमचा काय ना, पण जे नेते मुंबईचे असत त्या मुंबईच्या नेत्यांनी आजपर्यंत गांभीर्याने शिवसेनेकडे बघला ना, त्याच्यामुळे ही गोमंतकातील शिवसेना आज हळूहळू संपुष्टात येवपाच्या मार्गावर आसा आणि त्याची सुरुवात ही मांद्र्यापासून आज झाली असं म्हणपाक हरकत ना। कारण मांद्रे मतदारसंघात आजपर्यंत इलेक्शन लढेल त्यामुळे मांद्रे मतदारसंघातच सगळ्यात जास्ती वोटिंग ह्या शिवसेनेक जाल्लं आसा। ह्याच्यापेक्षा खंयच्याच मतदारसंघात आजपर्यंत वोटिंग जास्ती जावं ना। आणि प्रामाणिक कार्यकर्ते ज्यांनी 1 रुपयाची कोणाकडसून अपेक्षा धरूंक ना, पक्षाकडसून धरूंक ना किंवा नेत्याकडसून धरूंक ना आणि तळमळीन काम केलं, तरी पक्षान आमचेर कानडोळो केलो। पक्षाची काही धोरणं आम्ही सांगली, ती धोरणं पक्षान अमान्य केली म्हटल्या बरोबर आज भाषा सुरक्षा मंचा बरोबर युती झाल्या। युती बद्दल आम्ही समर्थन करतो, युती जावची, कारण समविचारी पक्ष, पण आम्ही त्यांच्याकडे हो मांद्रे मतदारसंघ हो शिवसेनेकडे मागचो अशी मागणी केली। त्याचबरोबर हो मतदारसंघ शिवसेनेकडे जर सक्षम कॅन्डिडेट ना असं दिसा असत तर भाषा सुरक्षा मंचाचो कॅन्डिडेट शिवसेनेच्या व्यासपीठावर घेऊन शिवसेनेचो सदस्य करून त्याका तिकीट दिली तरी आम्ही सगळे कार्य करपाक तयार असलो। इथपर्यंत आम्ही हे झालं, कारण शिवसेनेचं शिवधनुष्यबाण ह्या निशाणी सांभाळपाची आज गेली अनेक वर्ष आम्ही खटोटाप करतो, पण आज पक्षात त्याचा पडलेला ना। पक्षात पडलेला ना म्हटल्यापेक्षा जे नेते आमचे लादले गेले त्या नेत्यांक आमचा पडलेला ना।